नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरू करतोय क्वेश्चन नंबर 6 ऑफ एक्सरसाइज 2.4. इथे पण आपण अशा एक्सच्या व्हॅल्यू फाइंड करूत की जिथे फंक्शन हा दिलेला फंक्शन हा स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग किंवा स्ट्रिक्टली डिक्रीजिंग असेल. मागच्या 2-3 व्हिडिओजमध्ये आपण अशाच टाईपचे एक्झाम्पल सॉल्व्ह करतोय. माझा प्रयत्न आहे की सगळ्याच एक्झाम्पलचे सोल्युशन तुमच्यासोबत असावे की जेणेकरून एखाद्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही हे व्हिडिओ बघू शकाल. चला, तर इथे दिलेला फंक्शन आहे एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 1. आपल्या ज्या कंडिशन आहे टू चेक दॅट फंक्शन इज स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग और स्ट्रिक्टली डिक्रीजिंग आर रिलेटेड विथ व्हॉट? डेरिव्हेटिव्ह. Means to check whether the function is increasing or decreasing, we will require the value of derivative, means f dash of x. And we know that if f dash of x is strictly greater than 0, at that time we can say that f of x is strictly increasing. And for such values of x, if f dash of x is less than 0, जर f dash of x ची व्हॅल्यू निगेटिव्ह असेल, लेस दॅन 0 असेल, तर फंक्शन काय असतो? स्ट्रिक्टली डिक्रीजिंग. आणि या कंडिशनचा वापर करण्यासाठी आपल्याला या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. सो लेट अस डिफरन्शिएट दिस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता इथे जर बघितलं आपण तर दोन फंक्शनचं डिव्हिजन आहे. अँड टू फाइंड आउट डेरिव्हेटिव्ह ऑफ सच फंक्शन वी हॅव टू अप्लाय क्वेशंट रूल. यू अपॉन व्हीचा फॉर्म्युला अप्लाय करायचा. मग क्वेशंट रूल काय सांगतो? पहिले व्ही म्हणजे 1x स्क्वेअर प्लस 1 ॲज इट इज ठेवा, इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यू. यूची किंमत बघा इथे एक्स आहे, मायनस यू ॲज इट इज म्हणजे एक्स ॲज इट इज, इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही. व्ही म्हणजे कोण? एक्स स्क्वेअर प्लस 1 डिवायडेड बाय स्क्वेअर ऑफ एक्स प्लस 1, स्क्वेअर ऑफ एक्स प्लस 1. ओके, सो विच इज इक्वल्स टू, आता आपण याला सिम्प्लिफाय करू. एक्स स्क्वेअर प्लस 1 आपण ॲज इट इज ठेवूत. एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1, आपल्याला इथे एक्सचा डेरिव्हेटिव्ह मिळतोय 1, मायनस एक्स ॲज इट इज. इथे एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह मिळेल 2x आणि 1चा डेरिव्हेटिव्ह 0, 0 लिहायची गरज नाही. डिनॉमिनेटर आपण ॲज इट इज ठेवूत एक्स स्क्वेअर प्लस 1 होल ब्रॅकेट स्क्वेअर. परत याला सिम्प्लिफाय करू. इथे 1 ने या टर्मला मल्टिप्लाय केलं तर इथे मिळेल एक्स स्क्वेअर प्लस 1 आणि मायनस एक्सने 2xला मल्टिप्लाय केलं तर मिळेल मायनस 2x स्क्वेअर आणि डिनॉमिनेटरमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 होल ब्रॅकेट स्क्वेअर जशाला तसा. परत आपण याला सिम्प्लिफाय करू. हा प्लस 1 आपण जशाला तसा ठेवू, 1 ॲज इट इज. एक्स स्क्वेअरच्या टर्म कलेक्ट करा. एक्स स्क्वेअर मायनस 2x स्क्वेअर इज मायनस एक्स स्क्वेअर and in the denominator what we are getting? X square plus 1 whole bracket square. In this way we have got the value of f dash of x. आता आपण या कंडिशनचा युटिलाइज करून अशा एक्सच्या व्हॅल्यू फाइंड करू की जिथे फंक्शन स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग आणि स्ट्रिक्टली डिक्रीजिंग असेल. तर पहिला पार्ट सुरू करूया. वी हॅव टू फाइंड आउट सच व्हॅल्यूज ऑफ एक्स फॉर विच आवर फंक्शन इज स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग. सो लेट अस डिस्कस फर्स्ट पार्ट. एफ ऑफ एक्स इज स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग इफ. कधी स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग असेल हो? जर 1 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 1 ची व्हॅल्यू काय असेल? ग्रेटर दॅन 0. म्हणजेच आपण थोडक्यात इफ एफ डॅश ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 0. चला मग आता याच्यामध्ये एफ डॅश ऑफ एक्सची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. फंक्शन इज स्ट्रिक्टली इन्क्रीजिंग इफ एफ डॅश ऑफ एक्स इज 0. एफ डॅश ऑफ एक्स म्हणजे ही व्हॅल्यू. ही कशाची व्हॅल्यू आहे? एफ डॅश ऑफ एक्सची. मग एफ डॅश ऑफ एक्सला त्याच्या व्हॅल्यूने रिप्लेस करू. 1 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन स्क्वेअर ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 1 इज ग्रेटर दॅन 0. सो दॅट इज इफ. आता फार महत्त्वाची स्टेप आहे, व्यवस्थित समजून घ्यायचा प्रयत्न करा. ही डिनॉमिनेटर हा स्क्वेअर आहे. स्क्वेअर डिनॉमिनेटरमध्ये स्क्वेअर आहे. स्क्वेअर आहे म्हणजे ही व्हॅल्यू कोणत्या तरी नंबरचा स्क्वेअर आहे. कोणत्या तरी नंबरचा स्क्वेअर असल्यामुळे असं म्हणता येईल का की पॉझिटिव्हच असेल, कारण निगेटिव्ह नंबरचाही स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो आणि पॉझिटिव्ह नंबरचाही स्क्वेअर पॉझिटिव्ह. सो हिअर इझिली वी कॅन से दॅट डिनॉमिनेटर इज व्हॉट? पॉझिटिव्ह. मग दोन्ही साईडला पॉझिटिव्ह नंबरने जर मल्टिप्लाय केला तर इनइक्वॅलिटी चेंज होणार नाही. आणि इकडे जर आपण डिनॉमिनेटरने मल्टिप्लाय केलं म्हणजे स्क्वेअर ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 1ने मल्टिप्लाय केलं तर हे इलिमिनेट होईल. आणि या साईडला 0ला मल्टिप्लाय केलं तर 0च मिळेल. जस्ट सिम्पली वी आर मल्टिप्लाइंग बोथ साईड बाय व्हॉट? पॉझिटिव्ह नंबर. सो दॅट्स वाय इनइक्वॅलिटी डज नॉट चेंजेस. किंवा दुसऱ्या भाषेमध्ये आपण असं म्हणू शकतो ही टर्म इकडे डिव्हायडेड आहे, इकडे 0ला मल्टिप्लाय झाली तर 0 झाली. सो दॅट इज इफ. Again let us simplify it. That is if 1 keep it as it is, हा मायनस एक्स स्क्वेअर या साईडला घेतला तर प्लस एक्स स्क्वेअर
आता आपल्याला अशा एक्सच्या व्हॅल्यू सांगायच्या आहेत की एक्स स्क्वेअरची किंमत ही 1 पेक्षा काय असली पाहिजे, लेस असली पाहिजे. चला एक रिअल नंबर लाईन कन्सिडर करू तिथे. आता या रिअल नंबर लाईनवर इन्फायनाईट नंबर आहे. मी इथे 0 घेतो, या साईडला -1 घेतो आणि या साईडला काय घेतो, +1. आता तुम्हाला असे नंबर्स सांगायचे आहेत या रिअल नंबर लाईनवरचे की जिथे एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू 1 पेक्षा लहान असेल. मी असं म्हणू शकतो का की जर नंबर -1 आणि +1च्या मध्ये लाय होतील, -1 आणि +1, इथे +1 असला पाहिजे. ओके, जर नंबर -1 आणि +1च्या मध्ये लाय होतील तर मग एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू म्हणजे एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू ही लेस दॅन 1 आहे. Yes, definitely. All the numbers which lies in between -1 and +1, take any number which lies in between what? -1 and +1. त्यांचा स्क्वेअर हा डेफिनेटली लेस दॅन काय आहे, 1. पण आपण जर इकडे गेलो 2 जर घेतला तर 2चा स्क्वेअर 4 येतो. 4 हा 1 पेक्षा लहान नाही आहे, म्हणजे हे नंबर सॅटिस्फाय करत नाही. आणि इकडचे पण नंबर समजा -2 घेतला तर -2चा स्क्वेअर पण 4 येतो. 4 हा 1 पेक्षा लहान नाही आहे, म्हणजेच कोणते नंबर ही कंडिशन सॅटिस्फाय करतात जे -1 आणि +1च्या मध्ये येतात. दॅट्स वाय वी कॅन से दॅट एक्स इज ग्रेटर दॅन -1 अँड लेस दॅन वॉट, +1. मीन्स here x lies in between -1 and +1. At that time we can say that x square is less than 1. So we have got such values of x where the value of f of x is what, greater than 0. So hence we can say that f of x is strictly increasing for x is greater than -1 and less than +1. In this way we have completed first part. Now let us discuss second part, that f of x is strictly decreasing. F of x is strictly decreasing if the value of f dash of x is less than 0. So let us simplify it and try to find out such values of x for which f dash of x is less than 0. अशा xच्या किमती काढू की जी ही कंडिशन काय करतात, सॅटिस्फाय. त्यासाठी f dash of x ची व्हॅल्यू लागेल आपल्याला. हे पहा, इथे पण आपण f dash of x ची व्हॅल्यू टाकली होती. काय ही व्हॅल्यू, 1 - x square upon 1 - x square upon square of x square plus 1 is less than 0. Let us simplify this condition, that is if आता ही टर्म इकडे डिवायडेड आहे, इकडे 0 ला मल्टिप्लाय झाली तर 0 ऑलरेडी, आता याच्यावर आपण खूप डिस्कशन केले लास्ट केसमध्ये. ओके, आता परत इथे याला सिम्प्लिफाय केला तर चेक करा काय मिळेल. दॅट इज इफ 1 इज लेस दॅन हा -x स्क्वेअर इकडे काय होईल, +x स्क्वेअर. 1 इज लेस दॅन x स्क्वेअर. चला मग परत एक रिअल नंबर लाईन कन्सिडर करूत. On this real number line, somewhere we will get 0, somewhere we will get -1 and somewhere we will get +1. आता मला या रिअल नंबर लाईनवरच्या अशा एक्सच्या किमती पाहिजे की जी ही कंडिशन सॅटिस्फाय करेल, म्हणजे एक्स स्क्वेअरची किंमत ही 1 पेक्षा ग्रेटर असली पाहिजे. मग चेक करा बरं, मी जर इकडचे नंबर घेतले 1 पेक्षा ग्रेटर तर इकडे भरपूर इन्फायनाईट नंबर आहे आणि प्रत्येक नंबरचा स्क्वेअर हा 1 पेक्षा मोठा आहे का. येस, इझिली वी कॅन से दॅट इकडचा कोणताही नंबर घ्या, 2चा स्क्वेअर 4 ग्रेटर दॅन 1, 3 घेतला 9 ग्रेटर दॅन 1, म्हणजेच इकडचे सगळे नंबर ही कंडिशन काय करतात, सॅटिस्फाय. मीन्स दिस कंडिशन इज सॅटिस्फाईंग बाय ऑल द नंबर्स विच आर ग्रेटर दॅन 1. पॅरलली आपण चेक करू की -1 पेक्षा लहान जे नंबर आहेत ते पण ही कंडिशन सॅटिस्फाय करतात का. मग -1 पेक्षा लहान असणारे नंबर कोण आहेत, -2, -3, कोणताही नंबर घ्याव या साईडचा. चला -2 घेतला तर -2चा स्क्वेअर 4. येस, 4 इज ग्रेटर दॅन वॉट, 1. म्हणजेच ही कंडिशन काय करतात, हे -1 पेक्षा लहाने नंबर पण काय करतात, सॅटिस्फाय करतात. म्हणून इथे आपण म्हणू शकतो दॅट इज इफ एक्सची किंमत ही -1 पेक्षा लहान असेल किंवा एक्सची किंमत ही +1 पेक्षा मोठी असेल. मीन्स दिस नंबर सॅटिस्फाईज दिस कंडिशन अँड इफ दिस कंडिशन इज सॅटिस्फाईंग वी कॅन से दॅट f dash of x strictly less than 0. मीन्स these are the values of x for which f of x is these are the values of x for which f of x is what, less than 0. Hence we can conclude that f of x is strictly decreasing for x is less than -1 or x is greater than 1. आता याला अनादर नोटेशन मध्ये असं पण लिहिता येतं. हे नोटेशन मात्र खूप व्यवस्थित समजून घ्या. x belongs to
एक्सची व्हॅल्यू बघा आता ही -1 पेक्षा लहान, म्हणजे इकडे कुठपर्यंत -इन्फिनिटीपर्यंत, म्हणजेच -इन्फिनिटी टू -1, म्हणजेच -इन्फिनिटी टू -1. ऑर म्हणजे कोण, युनियन. आणि आता कुठून कुठपर्यंत, 1 पासून तर इन्फिनिटीपर्यंत. मग इकडचा पार्ट आहे 1 टू इन्फिनिटी. यू आर एबल टू राईट युअर आन्सर आयदर इन दिस फॉर्म ऑर इन दिस फॉर्म ऑल्सो. हे सेकंड फॉर्म यामुळे तुम्हाला माहिती असावे की ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चनमध्ये जर हे या फॉर्ममध्ये आन्सर दिलेला असेल तर याचा आणि याचा अर्थ काय होतो, सेम. इन दिस वे वी हॅव कंप्लीटेड दिस क्वेश्चन. नाउ लेट अस ट्राय टू सॉल्व द नेक्स्ट क्वेश्चन. Now see the question number 7. In this question, what we have to show that? We have to show that this f of x is equal to 3x plus 1 upon 3x is increasing in this interval and decreasing in this interval. म्हणजे आन्सर आपल्याला दिलेले आहेत की या इंटरवलमध्ये शो करा. ओके, म्हणजे कोणत्या इंटरवलमध्ये इन्क्रीजिंग शो करायचं आणि डिक्रीजिंग हे आपल्या समोर आहे. फक्त आपल्याला आपली कंडिशन या इंटरवलमध्ये सॅटिस्फाय होते की नाही चेक करायची आहे. इन्क्रीजिंगची कंडिशन काय आहे की डेरिव्हेटिव्ह हा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असला पाहिजे, आणि डिक्रीजिंगची काय की डेरिव्हेटिव्ह म्हणजे एफ डॅश ऑफ एक्स हा लेस दॅन ऑर इक्वल टू 0. आपल्या कंडिशन डेरिव्हेटिव्हशी रिलेटेड आहे, म्हणून आपण या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करून घेऊ. डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स इज डिनोटेड बाय एफ डॅश ऑफ एक्स. 3x डेरिव्हेटिव्ह किती येईल, 3. इथे प्लस जशाला तसं, परत बघा 1/3 पण ॲज इट इज, आणि रिमेनिंग टर्म कोण आहे, 1/x. 1/xचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहिती आहे -1 अपॉन एक्स स्क्वेअर. चला याला सिम्प्लिफाय करू, विच इज इक्वल टू 3. 3 keep it as it is, and here easily we can observe that this plus into minus will be equals to minus, 1 into 1 will be equal to 1, आणि डिनॉमिनेटर मध्ये 3 into x square is 3x square. अशा पद्धतीने आपल्याला f dash of x ची पण किंमत मिळाली. आता आपण काय करणार, आपण सपोज करू की लेट x belongs to कोणत्या इंटरवलमध्ये घेऊ, फर्स्ट इंटरवलमध्ये 1/3, 1. आता आपल्याला या इंटरवलमध्ये जर एफ डॅश ऑफ एक्स ची ही किंमत पॉझिटिव्ह आली तर आपण म्हणणार फंक्शन इज इन्क्रीजिंग, आणि हा झाला आपला फर्स्ट पार्टचं सोल्युशन. मग या इंटरवलमध्ये एफ डॅश ऑफ एक्स ची किंमत पॉझिटिव्ह येते का नाही चेक करायची. म्हणजेच याला काय लिहिता येईल, दॅट इज एक्स हा कोणापेक्षा ग्रेटर आहे, 1/3 पेक्षा आणि 1 पेक्षा काय लेस. एक्स लाईज इन दिस इंटरवल, म्हणजे एक्सची किंमत 1/3 पेक्षा ग्रेटर आणि 1 पेक्षा लेस आहे असायला पाहिजे. चला आता याला सिम्प्लिफाय करू. देअरफॉर आता आपलं या एक्सप्रेशनकडे खूप व्यवस्थित लक्ष असलं पाहिजे. आपल्याला हे एक्सप्रेशन इथे एक्झिस्ट करायचे, स्टेप बाय स्टेप जावं लागेल. मग सगळ्यात पहिले या एक्सप्रेशनमध्ये मला कुठेतरी एक्स स्क्वेअर दिसतोय, म्हणून मी स्क्वेअरिंग करतोय. मी स्क्वेअरिंग केला तर इनइक्वॅलिटी डेफिनेटली चेंज होणार नाही. इथे मिळेल 1/9 आणि इथे 1चा स्क्वेअर मिळेल 1. एक लक्षात घ्या, जर 5 हा लेस दॅन 9 असेल, 5 आणि 9 पॉझिटिव्ह नंबर आहे, दोन्ही साईडला स्क्वेअरिंग केला तरी पण इनइक्वॅलिटी सिम्बॉल चेंज झालेला नाही. म्हणून इथे पण स्क्वेअरिंग केलं तर इनइक्वॅलिटी सिम्बॉल चेंज होणार नाही. आता बघा इथे एक्स स्क्वेअर आहे, आपल्याला एक्स स्क्वेअर पाहिजे का 3x स्क्वेअर पाहिजे, या व्हॅल्यूकडे खूप लक्ष असलं पाहिजे तुमचं. 3x स्क्वेअर, म्हणून मी 3 ने मल्टिप्लाय करतो. चला फर्स्ट टर्मला 3 ने मल्टिप्लाय केलं, 1/9 ला 3 ने मल्टिप्लाय केलं तर 1/3 मिळेल. इथे मिळेल 3x स्क्वेअर, आणि इथे 1 ला 3 ने मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल 3. चला ही व्हॅल्यू 1/3 आणि 3च्या मध्ये लाय होते, कोण 3x स्क्वेअर. पण आता इथे बघा मला 3x स्क्वेअर पाहिजे का 1/3x स्क्वेअर पाहिजे. 1/3x स्क्वेअर म्हणजे मला इथे काय करावं लागेल, रेसिप्रोकल घ्यावं लागेल. रेसिप्रोकल घेतला तर इथलचा रेसिप्रोकल येईल 1/3चा 3, आणि या 3चा रेसिप्रोकल येईल 1/3. आता इनइक्वॅलिटी काय होत असते हे लक्षात घ्या. आता सर मी म्हटलं की 5 इज लेस दॅन 10, तर मग मी रेसिप्रोकल घेतला तर 1/5 मिळेल आणि इथे 1/10 मिळेल. इझिली वी कॅन ऑब्झर्व दॅट 1/5 इज ग्रेटर दॅन 1/10. इथे 1चे 5 पार्ट पाडतोय, तिथे 1चे 10 पार्ट पाडतोय, तर मग डेफिनेटली ही व्हॅल्यू छोटी होणार. म्हणजेच इनइक्वॅलिटी सिम्बॉल काय होतो, चेंज होतो जर आपण काय केला, रेसिप्रोकल घेतला तर. इजंट इट.
आता परत या एक्सप्रेशनला खूप व्यवस्थित ऑब्झर्व करा, इथे मायनस आहे बघा, इथे मायनस, या एक्सप्रेशनकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे, इथे मायनस आहे. मग मला इथे मायनस जर आणायचं असेल तर मायनसने मल्टिप्लाय करणार, मायनसने मल्टिप्लाय केलं तर इथे मिळेल -3, इजंट इट. पहिली टर्म इथे -3 होईल, इथे मिळेल -1/3x², आणि इथे जर मायनसने मल्टिप्लाय केलं तर -1/3. आता मायनसने मल्टिप्लाय केलं तर होतं काय, समजा हेच एक्सप्रेशन कन्सिडर करू आपण, 5 इज लेस दॅन 10. दोन्ही साईडला मायनसने मल्टिप्लाय केलं तर इकडे -5 आणि इकडे मिळेल -10, अँड इझिली वी कॅन ऑब्झर्व दॅट -5 इज ग्रेटर, म्हणजे इनइक्वॅलिटी सिम्बॉल काय झाला, चेंज झाला. इथे ग्रेटर दॅन होता तर इथे काय होईल, लेस. इफ वी आर मल्टिप्लाइंग बाय मायनस, इनइक्वॅलिटी सिम्बॉल विल गेट चेंज. आता काय पाहिजे आपल्याला, ही टर्म तर मिळाली बघा, आपल्याला काय मिळालं, -1/3x² मिळालं इथे. आता मला कोण पाहिजे, अजून +3 पाहिजे. +3 पाहिजे म्हणजे मी 3 ॲड करणार. चला यातमध्ये 3 ॲड करू. 3 जर ॲड केला तर इथे काय मिळेल, -3 + 3 होईल 0. इथे जर 3, इथे 0 मिळेल. इथे जर 3 ॲड केला तर 3 - 1/3x², आणि या ठिकाणी जर 3 ॲड केला आपण तर 3 - 1/3 ची व्हॅल्यू 9 - 1 8/3 येते. काय येते इथे व्हॅल्यू, 8/3. जर 3 ॲड केला तर आपण सगळ्या टर्ममध्ये 3 ॲड केला. आता हे 0 ॲज इट इज ठेवू. बघा आपल्याला इथे काय मिळालं, 3 - 1/3x². कशाची किंमत आहे हो, 3/1 - 3x² is the value of, observe that this is nothing but value of what, it is the value of f dash of x. So replace it by f dash of x, isn't it? So we are replacing it by f dash of x is less than 8/3. keep it as it is. आपल्याला यामधला इम्पॉर्टंट पार्ट काय लागतो तर एवढाच की f dash of x ची व्हॅल्यू 0 पेक्षा ग्रेटर आहे, आणि 0 पेक्षा ग्रेटर जर आला f dash of x, so we can conclude that f of x is what, increasing. So this implies that f of x is increasing for x belongs to, कशाच्या मध्ये लाय झाला x, तर काय होती आपली इंटरवल, चला परत एक्झाम्पल मध्ये बघू, 1/3 and 1, 1/3 and 1. In this way, we have completed one part of this example. Now let us try to solve the second part. आता सेकंड पार्ट साठी चेक करा, आपली इंटरवल कोण आहे, 1/9, 1/3, आणि या इंटरवल मध्ये फंक्शन काय दाखवायचं आहे आपल्याला, डिक्रीजिंग. तर आपण सपोज करू की x हा कशाच्या मध्ये लाय होतो, 1/9 and 1/3. आणि मी इथे f dash of x ची पण किंमत लिहून ठेवतो. काय होती आपली f dash of x ची किंमत, 3 - 1/3x², कारण आपल्याला ही टर्म एक्झिस्ट करायची आहे. चला इथे आपण सपोज करू, लेट x लाईज इन विच इंटरवल, काय बघितलं होतं आपण इंटरवल, 1/9, 1/3. म्हणजेच x ची किंमत ही 1/9 पेक्षा ग्रेटर आहे आणि 1/3 पेक्षा लेस. परत आपल्याला हे मिळवायचं आहे. तर मग सुरुवात स्टेप बाय स्टेप, पहिले x² मिळवायचा म्हणजे स्क्वेअरिंग करणार. चला स्क्वेअरिंग केलं आपण तर काय मिळेल, इथे 1/81, इथे मिळेल x², इथे काय मिळेल आपल्याला 1/9. जस्ट सिम्पली वी आर स्क्वेअरिंग. परत आपल्याला 3 ने मल्टिप्लाय करायचं, 3 ने मल्टिप्लाय केलं तर इथे मिळेल 1/27, इथे मिळेल 3x², आणि इथे जर 3 ने मल्टिप्लाय केलं तर 3 × 1/9 इज 1/3. परत मला याचा रेसिप्रोकल पाहिजे. रेसिप्रोकल जर घेतला तर 1/3x², इथला रेसिप्रोकल होईल 27 आणि इथलचा रेसिप्रोकल होईल 3. आणि आपल्याला माहिती आहे रेसिप्रोकल घेतला तर इनइक्वॅलिटी सिम्बॉल काय होता, चेंज. आता मग आपल्याला या ठिकाणी मायनस पण पाहिजे, -1/3x², इजंट इट. मग मायनसने मल्टिप्लाय केलं तर इथे येईल -27, इथे येईल -1/3x², आणि इथे मिळेल -3. आणि आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण निगेटिव्ह नंबरने मल्टिप्लाय करतो, अगेन इनइक्वॅलिटी विल गेट चेंज. ओके, आता मला सगळ्यात शेवटी इथे +3 पाहिजे, म्हणजे मी 3 ॲड करणार. 3 ॲड केला तर इथे मिळेल -24. इथे जर 3 ॲड केला तर 3 - 1/3x², आणि इथे जर -3 मध्ये 3 ॲड केला तर काय मिळेल, 0. आता काय मिळालं इथे बघा
की हे -24 तर आपण ॲज इट इज ठेवू, पण ही जी व्हॅल्यू आहे ही कशाची व्हॅल्यू आहे, ही 3 - 1/3x², इट इज द व्हॅल्यू ऑफ एफ डॅश ऑफ एक्स. सो रिप्लेस इट बाय एफ डॅश ऑफ एक्स. एफ डॅश ऑफ एक्स लेस दॅन 0, कीप इट ॲज इट इज. आता आपण फक्त आपल्या कामाची गोष्ट ऑब्झर्व करायची की एफ डॅश ऑफ एक्स हा 0पेक्षा लहान आहे. एफ डॅश ऑफ एक्स इज लेस दॅन 0, देन व्हॉट वी कॅन कन्क्लूड? वी कॅन कन्क्लूड that f of x is decreasing function for x belongs to, कोणती इंटरवल होती हो, x belongs to 1/9, 1/3. In this way we have proved the second part also. In the second part we have proved that f dash of x is less than 0 if x lies in between 1/9 and 1/3. So that's why we can say that f of x is decreasing function, because this is nothing but condition which shows that the function is decreasing. Now let us try to solve the 8th example. In this case f of x is equals to x minus x², आणि आपल्याला शो करायचे की f of x is x minus x² is increasing for all x. आता आपली जी कंडिशन आहे इन्क्रीजिंगसाठी ती डेरिव्हेटिव्हशी रिलेटेड आहे, म्हणून आपल्याला हा दिलेला फंक्शन काय करावं लागेल, डिफरन्शिएट. सो लेट अस ट्राय टू फाइंड आउट डेरिव्हेटिव्ह ऑफ f of x. सो f dash of x विल बी इक्वल्स टू, या xचा डेरिव्हेटिव्ह होईल 1 मायनस x²चा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस साइन एक्स, which is equal to 1. Now this minus into minus will become plus sin x. आता आपल्याला f of x ची व्हॅल्यू मिळाली, f dash of x ची व्हॅल्यू मिळाली. काय f dash of x ची व्हॅल्यू? 1 plus sin x. आपण जर प्रूफ करून दाखवू शकलो की ही जी व्हॅल्यू म्हणजेच f dash of x ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 जर असेल, कशापेक्षा? 0 ग्रेटर असेल, f dash 0 पेक्षा ग्रेटर असेल, ग्रेटर ऑर इक्वल टू. आता जर आपण प्रूफ करून दाखवू शकलो की 1 प्लस साइन एक्स म्हणजेच कोणाची व्हॅल्यू, f dash of x ची व्हॅल्यू ही ग्रेटर दॅन 0 ऑर इक्वल टू 0, तर मग आपण म्हणू शकतो की f dash of x हा कोणता फंक्शन आहे, इन्क्रीजिंग फंक्शन, आणि आपल्याला आपला रिक्वायर्ड रिझल्ट मिळेल. सो टू प्रूव्ह आवर रिक्वायर्ड रिझल्ट वी हॅव टू प्रूव्ह दॅट द व्हॅल्यू ऑफ f dash of x इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. म्हणजेच कोण, f dash of x म्हणजे कोण हो इथे, साइन एक्स. 1 प्लस साइन एक्स हा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 आहे, हे आपल्याला प्रूफ करून दाखवायचं आहे. सो वी नो दॅट साइन एक्स ची व्हॅल्यू काय असते, इट लाईज इन बिटवीन -1 अँड व्हॉट, +1, इन्क्लुडिंग -1 अँड +1. साइन एक्सच्या किमती या -1 आणि +1च्या मध्येच असतात. हे आपल्याकडे एक स्टँडर्ड रिझल्ट अवेलेबल आहे, दॅट साइन एक्स लाईज इन बिटवीन व्हॉट, -1 अँड +1, इन्क्लुडिंग -1 अँड +1. आता आपल्याला हा साइन एक्स तर मिळाला, अजून काय पाहिजे आपल्याला, +1, म्हणजे मला 1 ॲड करावा लागेल. जर मी इथे 1 ॲड केला तर मला मिळेल 1 प्लस साइन एक्स. ओके, काय मिळेल, 1 प्लस साइन एक्स. मग 1 जर ॲड केला आपण तर इथे मिळेल 0, आणि इथे काय मिळेल आपल्याला, 1 ॲड केला तर 2 मिळेल. इजंट इट जस्ट वी आर ॲडिंग 1 ॲड केलाय तर हा 0 ॲज इट इज ठेवू. हा 1 प्लस साइन एक्स मिळाला, पण 1 प्लस साइन एक्स ही कोणाची किंमत आहे हो, f dash of x ची. तर 1 प्लस साइन एक्सला आपण कशाने रिप्लेस करू शकतो, f dash of x ने. इज लेस दॅन ऑर इक्वल टू 2. आता आपल्याला यातला महत्वाचा पार्ट काय पाहिजे की f dash of x इज ग्रेटर दॅन 0, म्हणजे ही कंडिशन पाहिजे टू से दॅट फंक्शन इज व्हॉट, इन्क्रीजिंग, जी की आपल्याला इथे मिळालेली आहे. तर इथे आपण असं म्हणू शकतो की दॅट इज f dash of x is greater than 0, greater than or equal to 0, and if this condition is satisfying, then it implies that f of x is increasing function for every x belongs to R. कारण सगळ्या रियल नंबर लाईनवर ही व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 आहे, हे प्रूफ होत आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की f of x is increasing function, because this is nothing but condition for a function to be increasing, which already we have proved. म्हणजेच आपण काय प्रूफ केलं की f of x is increasing function, isn't it? In this way we have completed first 8 examples. If you think that these videos are very helpful to you, so please like the videos and share these videos with your friends also. Next video मध्ये आपण फार महत्त्वाचा आर्टिकल म्हणजे मॅक्झिमा आणि मिनिमा स्टार्ट करतोय. तर हे व्हिडिओज आपले जे नीडी फ्रेंड्स आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा.